मी किसून घेतले, फ्रीजमध्ये ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवते. आता काजल दुपारचं जेवण बनवते आणि आम्ही होमस्टे सुरू करणार आहे, त्याची सर्व माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल. नमस्ते सगळ्यांना. आता बघा इथे दुपारची वेळ झालेली आहे आणि आज लंचला माझा मेन्यू काहीसा असा आहे. ते बघा मी तुम्हाला आधी दाखवते. सगळ्यात आधी कारल्याची भाजी, ह्याला मी ना बारीक चिरलं आहे आणि 2 चमचे मीठ टाकून चांगलं कुस्करून घेतलं आहे. याचं ना पूर्ण पाणी सुटेल, म्हणजे असं खारट खारट पाणी सुटेल. आणि त्यानंतर आपण बनवताना हे आपण धुवून घेणार आहे स्वच्छ 2-3 पाण्याने. तर एक 10-20 मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर आपली दुसरी भाजी आहे ती तेंडल्याची भाजी. तर ही बघा मी बटाट्याचे कसे त्या दिवशी उभे काप कापलेले असे, तसे मी हे बघा बारीक बारीक इथे तोंडलीचे असे चिरा केले. आणि मग आता त्यानंतर इथे वरण आहे. हे बघा वरणसुद्धा मी आधी बॉईल करून घेतलं आहे. महिलांनी आता तडका देणार आहे. आणि या सगळ्या साहित्यासाठी आपण हे सगळं कांदा, टमॅटो, कोथिंबीर वगैरे चिरून घेतलं आहे. आता मी तुम्हाला प्रोसेस कशी आहे भाजीची ती दाखवते तुम्हाला. सर्वात आधी मी इथे वरणाला फोडणी देते, त्यानंतर मी भाजी बनवून घेईन. लसूण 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 नाही निवडलं आहे थांबा. इथे मी वरणासाठी आणि भाजीसाठी जरा लसूण निवडून घेते. हे बघा त्या दिवशीच मी आणले असे मोठे मोठे हे लसूण. काय होतं माहिती आहे, ते छोटा पाकळा पण आहेत घरी, पण ते ना म्हणजे असं जेवण बनवताना पटकन ते होत नाही सोलायला, आणि सोलून ठेवायचं म्हणजे ते मग त्यासाठी वेळ पण नाही मिळत. म्हणून मी जरासे म्हणजे पटकन इन्स्टंट हवा असेल तर म्हणून मी मोठेवाले लसूण आणले. आणि आम्हाला आले लसूणची पेस्टसुद्धा बनवायची. तर जे छोटेवाले लसूण आहेत ना त्याची मी आले लसूणची पेस्ट बनवेन. तर मी आधी लसूण निवडून घेते. इथे बघा मी लसूण ठेचून घेते आता वरणाच्या फोडणीसाठी. आणि आता मी वरणाला फोडणी देते. त्याची सर्वात आपण गॅस पेटवूया आधी. जशी नॉर्मल फोडणी तुम्ही देता तशीच फोडणी, काय असं एकदम वेगळं काही नाही आहे. कधी कधी मी काय करते माहिती आहे का, डायरेक्टली तडका देते कुकरमध्ये. ह्याच्यात सगळा मसालाच बनवते, मिरचीत नाही. सगळा मसाला वगैरे टाकून, डाळ वगैरे टाकून चांगली 2-3 शिट्टी करून मग अशी डायरेक्ट ती डाळ बनवते मी कधी कधी. नाही तर कधी कधी अशी बॉईल करून घेते डाळ आधी. इथे पण थोडंसं तेल टाकते. तर जरा तेल टाकू द्या. आज दुपारी मला वेळ मिळाला ना तर मी लसूण आणि आल्याचं पेस्ट करून ठेवणार आहे आणि लसूण ते निवडून पण ठेवणार आहे. म्हणजे कसं लागलं ना जेवण बनवताना पटकन तो वापरता येतो. मी तो ह्यातच सगळ्यात वेळ जातो निवडतमध्ये. निवडत ते काय असतं त्याच्यामुळे. आता इथे बघा तेल टाकलेलं आहे. ते मी लसूण टाकलं आहे. जरा लसूण तडतडू दे. चमचा कुठे गेला वरणाचा, म्हणजे छोटासा चमचा. आता मी याच्यात थोडंसं मोहरी, थोडीशी अगदी मोहरी, थोडंसं जिरं, आणि हळद मी ना ह्याच्यात आधीच टाकलेली डाळ बॉईल करताना. आता इथे चांगलं चढचढू दे. आता याच्यात मिरची आणि आपला कढीपत्ता, मस्त कढीपत्ता, खूप सारा कढीपत्ता आपण सर्व करतो. आता आपण याच्यात डाळ टाकणार आहोत. आणि डाळमध्ये हे बघा मी काय काय टाकले माहिती आहे, टमॅटो, हळद आणि आपलं हिंग घातलं. माझी फोडणी जळायची ते मी थोडंसं हिंग टाकते बस. तर लगेच टाकून आपली डाळीला नाकातच गेलं. इथे आपला तडका झालेला आहे डाळीला देऊन. आणि आपली डाळ आता 5 मिनिटात बॉईल झाली की डाळ रेडी. आता मी भाजीची तयारी करून घेते. आधी आता मी सर्वात आधी ना कारल्याची भाजी करून घेते. तर आपण
मी मीठ लावून ह्याला चोळून ठेवलेलं ना, आता मी चांगलं 3-4 पाण्याने ह्याला धुते. इथे बघा मी आता कढई तापवते. कारल्याची भाजी आधी मी करून घेते. आपण डाळीत मीठ नव्हतं टाकलेलं ना, आता जरा मीठ टाकते बस. आणि मी कारली ना चांगली धुवून घेतली ती बघा, 3-4 पाण्याने चांगली धुवून घेतली. त्याचा कडवटपणा ना सगळं निघायला पाहिजे. ते आपण मीठ चोळून ठेवलेलं ना, तो मीठ पण सगळं निघायला पाहिजे. आपली डाळ आता होत राहील तोपर्यंत आपण इथं आता तेल टाकूया कढईमध्ये. आणि ह्याला पण एकदम कारल्याच्या भाजीला बेसिक फोडणी आहे, म्हणजे एवढं का त्याचं हे नाही, कठीण नाही त्यामध्ये. चमचा घेतून जाईल. आता यात सर्वात आधी आपल्याला ना आपण लसूण सोललेला बघा, कुठे गेले माझे 2 कपडे आहे बघा. हे लसूण ना मी आता ठेचून घेते 2. हे कसे जाडे लसूण आहेत ना, म्हणून 2 पण टाकले ना तरी बास होतात. असं पडत राहते इकडे तिकडे. आता हे बघा, सर्वात आधी मी इथे लसूण टाकते. गॅस स्पीडमध्येच ठेवा. आणि लसूण आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे चांगला. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे इथे आपण 1 कांदा चिरून घेतला मोठा तो, आणि 3 मिरच्या आणि कढीपत्ता. हे आपलं कारल्याचं साहित्य आहे. लसूण जरा होईल आता. आता इथे बघा मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला मी जरा, आणि कढीपत्ता तडतडू द्यायचा जरा थोडा मिनिटं. आणि मग कांदा आणि मिरची. आणि आपण कारल्याच्या भाजीत खोबरं यूज करणार आहोत, ओलं खोबरं. मी किसून घेतले, फ्रीजमध्ये ठेवलं आहे, मी तुम्हाला दाखवते. आता इथे बघा आपल्याला कांदा आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता इथे बघा कांदा आपला गोल्डन ब्राऊन चांगला झालेला आहे. तर आता ह्याच्यात मी कारलं जे आपण धुवून घेतलेलं ना हे टाकते. आणि आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची. पाणी वगैरे तर बिलकुल टाकायचं नाही. हे बघा मी सगळं पाणीचे गाळून घेते. चांगलं असं परतवते आता. आणि आता ह्यात ना आपण टाकणार आहोत ओलं खोबरं. हे बघा मी ते ओलं खोबरं खाऊन घेतलेलं आहे. हे बघा मी ओलं खोबरं खाऊन घेतलेलं आहे. तर हे असे फोडे नाही टाकणार आहेत, हे मला वाटपाला वापरायचे आहेत. हे मी साईडला करते. आणि हे खोबरं थोडंसं आपल्याला टाकायचं आहे. भाजी कशी चांगली होते खोबऱ्यामध्ये म्हणून खोबरं. आणि आमच्या साईडला ना जास्त खोबरंच खातात, म्हणजे भाजीत वगैरे ना मोस्टली खोबरं, वाटपाची भाजी वगैरे असं सगळं जास्त प्रिफर करतात. आणि मग नंतर आपण टाकणार आहोत मीठ. आणि मग सगळं एकसाथ आपण ढवळणार. बघा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता इथे बघा आपलं खोबरं पण टाकून झालेलं आहे भाजीमध्ये. आता मी याला चांगलं ढवळते आणि झाकून लावून ठेवून देते. आणि आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवणार आहे. 10 मिनिटात होऊन जाईल आपली भाजी तशी. तर आता तोपर्यंत ना ही भाजी होईपर्यंत मी ते तुम्हाला तोंडलीची भाजी कशी करतात ही बघा. हे तोंडली फ्राय करणार आहे मी. तोंडली आणि बटाटा पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी बटाटा आधी कापून घेते, कसा कापायचा मी तुम्हाला दाखवते. इथे मी आता 2 बटाटे घेते तोंडलीसाठी. आपण तोंडलीचे काप कसे केलेत, असे उभे उभे चिरलेत ना मी, तसेच आपल्याला बटाटे पण चिरून घेते. ते बघा हा 1 बटाटा,
आणि हा दुसरा बटाटा. आणि मी ते बटाटे का घेते माहिती, बटाटे ऑप्शनल आहे, घेऊ पण शकतो. म्हणजे जर तुम्हाला भाजी वाढवायची असेल ना तर बटाटे तुम्ही वापरू शकता. आता माझी कशी 1/2 किलोच भाजी होती ती तेंडलीची, तर तेंडली जेव्हा शिजते ना पूर्णपणे मग ती जरा आकसते व भाजीची क्वांटिटी एवढी होत नाही, म्हणून तुम्ही त्याच्यात बटाटा ॲड करू शकता. इथे बघा मी बटाटे सगळे असे तासून घेतले, 2 बटाटे घेतलेत आपण. आणि आता मी याचे काप कसे करायचे ना ते तुम्हाला दाखवते. साईडला करतो, माझी सुरी तिकडे आहे. इथे बघा, इथे बघा, हे आम्ही सारे खवय्ये. आई गेलेली ना इकडे रेसिपी शूट करायला, तेव्हा हे आईला गिफ्ट मिळालेलं, तर मी ह्याच्यात हे सगळे स्पून्स आणि हे सगळे सुरी वगैरे ठेवले. मला ना काचेची वस्तू खूप आवडतात, मस्त किचनमध्ये छान दिसते. कोण आलं हे सोनू? कोण आहे आमच्या इथे? कोण आलं इथे? हे बब्बू, मम्मा बनवायला आली? मम्मा बनवायला आली? हो, थांब घेते, थांब बाबू, होऊ दे. ही 2 मिनटं पण सोडत नाही, तिला खेळायचं आहे ना. आणि मी आता किचनमध्ये कशी जाऊ मी? आवाज येत असेल ना तुम्हाला पण. तर इथे बघा, हे बघा मी असे बटाट्याचे चिरलेत. हे बघा असे बटाटे उभे चिरायचे, म्हणजे तोंडली कशी आपण चिरली तसेच बटाटे चिरायचे. आता आपण ह्याच्यात टाकूया मीठ. थोडंसं चवीपुरतं मीठ. मला मिठाचा डब्बा आणि चमचा सुद्धा बदलायचा आहे, तुम्ही जसं सांगितलेलं तसं लवकरच तुम्हाला दिसेल. अय्या, हा नव्हता, कारलीचा होता, चमचा वेगळाच घेतला मी. हे बघा आता चांगलं ह्याला परतून घ्यायचे आणि हे परत आपल्याला झाकण ठेवून ना 10 मिनटं परत ठेवायचे. आणि 10 मिनटाच्या मध्ये तुम्ही चेक करत जा, नाही तर खालून करपेल ते आपली भाजी. आता मी चांगलं याला ढवळून घेते. आणि या स्टेजला जर तुम्हाला वाटलं ना की तेल नाही आहे, करपेल आपली भाजी, तर जरासं तेल ओतायचं. हे बघा मी पण ओतते जरासं तेल. आता इथे बघा आपली तोंडली आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. बघा कशी मस्त दिसते. तर आता मी सगळ्यांना जेवण वाढते. हे बघा मस्त आपली शिजली आहे तोंडली आणि बटाटा. असं चेक करायचं तोडूनमध्ये. तर तुम्ही अशी तोंडली बटाट्याची भाजी, कारल्याची भाजी, वरण बनवा आणि घरच्यांना मस्त जेव घाला आणि स्वतःही जेवा आणि तंदुरुस्त राहा. बाय बाय सर्वांना. सर्वात आधी नमस्ते. आणि आज आहे 3 सप्टेंबर आणि आम्ही होमस्टे कधी सुरुवात करणार आहे त्याची मी तुम्हाला आता माहिती देतो. आज 3 सप्टेंबर, तर आम्ही होमस्टे सुरुवात करायचं जी डेट ठरवली आहे ती ऑक्टोबरमध्ये आहे. आणि ऑक्टोबरमध्ये 7 तारखेला 7 ऑक्टोबरला 2023 7 ऑक्टोबरला सॅटर्डे येते. तर सॅटर्डे संडेपासून तुम्ही बुकिंगची सुरुवात करू शकता. बुकिंगचा नंबर म्हणजे होमस्टे बुकिंगचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सॲप करा. कॉल करू नका, व्हॉट्सॲप करून तुम्ही किती माणसं येत आहे, कोणकोणते रूम पाहिजे, गोल्डन, सिल्वर, आणि जे प्राइजेस होते रूमचे सर्व प्राइजेस सेम आहे, जेवणाचेही सर्व प्राइजेस सेम आहे. आम्ही कोणत्याही गोष्टीत वाढवलेलं नाही किंवा काही ड्रॉपसुद्धा केले नाही. सर्व जसे आहे प्राइजेस तसेच आहे, जे आपण सुरुवाती 5 महिने चालवले तसेच. आणि परत एकदा सांगतो, 7 ऑक्टोबरपासून आपण होमस्टेची सुरुवात करणार आहे. तो बुकिंग प्रोसेस चालू झालेली आहे. बुकिंग नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सॲप करून बुकिंगची सुरुवात करू शकता. जसे लास्ट 5 महिने तुम्ही केली होती तसं सेम ॲडव्हान्स अमाऊंट तुम्हाला भरावी लागेल. म्हणजे गोल्डन रूम, सिल्वर रूम बुकिंग करता तर 1000 रुपीज तुम्हाला ॲडव्हान्स भरावे लागतील. जर 1 दिवसाची बुकिंग असेल तर, 2 दिवसाची असेल तर 2000, सिमिलरली 3 दिवसाचे 3000. सर्व डिटेल्स मी तुम्हाला व्हॉट्सॲपवरती देईल. फक्त तुम्ही विचारा की ह्या डेटवर अवेलेबल आहे का. आजपासून बुकिंग कराल तर ऑलमोस्ट तुम्हाला सर्वच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्यासाठी आम्ही बुकिंग घेत आहे. तर तुम्ही बुकिंगची सुरुवात करू शकता. आणि आजचा ही व्हिडिओ बघायला थँक्यू. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.